dear friends, I'm Professor Dhanaji Arya. Welcome all of you on my YouTube channel. Dear friends, as we have been discussing about future tenses, today we are going to discuss about future perfect tense. Let me repeat, future perfect tense. See, that action will have completed in future. लक्षात घ्या, ती क्रिया फ्युचर मध्ये एका विशिष्ट वेळेच्या आधी संपलेली असेल. हे जे काही आपल्याला बोलायचं आहे ते बोलण्यासाठी आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग करतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण याचा स्ट्रक्चर समजून घेऊया. आणि याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर म्हणजे सब्जेक्ट प्लस शॅल हॅव ऑब्लिक विल हॅव प्लस क्रियापदाचा थर्ड फॉर्म आणि मग ऑब्जेक्ट अँड देन द ॲडव्हर्बियल, म्हणजे एक स्पेसिफिक टाइम जो फ्युचर मधला आपल्याला मेन्शन करायचा आहे तो आपण इकडे मेन्शन करतोय. तर अशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे. फॉर एक्झाम्पल, आय कॅन कोट द एक्झाम्पल इज लाईक दिस: शी विल हॅव रीच्ड ॲट द होम बिफोर 6 o'clock इन द इव्हिनिंग. ती संध्याकाळी 6च्या आत घरी पोहोचलेली असेल. बोलतोय मात्र आपण दुपारी, बोलतोय मात्र आपण सकाळी किंवा दुपारी, आणि रेफरन्स देतोय संध्याकाळच्या 6चा, आणि त्या 6 वाजेपर्यंत पोहोचण्याची क्रिया संपलेली असेल असं म्हणतोय आपण. फॉर एक्झाम्पल, शी विल हॅव रीच्ड ॲट हर होम बिफोर 6 o'clock और बाय 6 o'clock. 6 पर्यंत ती तिच्या घरी पोहोचलेली असेल. याचा जर निगेटिव्ह करायचा असेल तर आपण करूया: शी विल नॉट हॅव रीच्ड ॲट द होम बिफोर 6 o'clock इन द इव्हिनिंग. संध्याकाळी 6च्या आत ती घरी पोहोचलेली नसेल. याचा क्वेश्चन करायचा असेल तर विल सुरुवातीला घेऊया आपण आणि म्हणूया: विल शी हॅव रीच्ड ॲट द होम बिफोर 6 o'clock इन द इव्हिनिंग. संध्याकाळी 6च्या आत ती घरी पोहोचलेली असेल का? आणि याचा जर आपल्याला निगेटिव्ह क्वेश्चन करायचा असेल तर आपण म्हणूया: ओंट, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म वापरतोय. ओंट शी हॅव रीच्ड ॲट द होम बिफोर 6 o'clock इन द इव्हिनिंग. ती संध्याकाळी 6च्या आत घरी पोहोचलेली नसेल का? असा हा मी इथे ओंट विल नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म वापरलाय. आणि जर विल नॉट वापरायचा असेल तर मला म्हणावं लागेल: विल शी नॉट हॅव रीच्ड ॲट द होम बिफोर 6 o'clock. संध्याकाळी ती 6च्या आत घरी पोहोचलेली नसेल का? अशा पद्धतीने विल नॉटचा वापर करून सुद्धा आपल्याला हा क्वेश्चन विचारता येईल. आणि जेव्हा केव्हा आपण WH चा प्रश्न विचारूया तेव्हा आपण या येस नो टाइप प्रश्नाच्या मागे व्हेन किंवा जो रिक्वायर, जो पाहिजे तो WH वर्ड आपण वापरूया आणि म्हणूया: व्हेन विल शी हॅव रीच्ड ॲट द होम. ती घरी केव्हा पोहोचलेली असेल. आणि जेव्हा केव्हा WH चा निगेटिव्ह क्वेश्चन आपल्याला करायचा असेल तेव्हा आपण या ठिकाणी म्हणूया: व्हेन ओंट शी हॅव रीच्ड ॲट द होम. ती घरी केव्हा पोहोचलेली नसेल. अशा पद्धतीने आपण ही 6 प्रकारची वाक्य जी की आपण रोज आपल्या बोलण्यामध्ये आपण वापरत असतो, ही 6 प्रकारची वाक्य अशा पद्धतीने आपण करून घेऊया. आणि हे 6 प्रकारची वाक्य जेव्हा आपण डिस्कस केली त्यानंतर सपोज वी वॉन्ट टू डिस्कस अबाउट द यूज ऑफ दिस टेन्स. नेमका हा टेन्स कुठे वापरला जातो मित्रांनो, ते जेव्हा आपल्याला डिस्कस करायचं आणि समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. याच्या पुढे मी तुम्हाला सांगतोय की याचा नेमका यूज आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये, रोजच्या कम्युनिकेशन मध्ये कुठे केला जातो. येस माय डिअर फ्रेंड्स, वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द यूज ऑफ फ्युचर परफेक्ट टेन्स. सो व्हॉट इज द यूज? फ्युचर परफेक्ट टेन्स इज यूज्ड टू एक्सप्रेस एन ॲक्शन which will be completed before one particular time or period of time in future. म्हणजे भविष्यामध्ये एका विशिष्ट वेळेच्या आधी किंवा त्या वेळेला किंवा एका ठराविक ड्युरेशनच्या आधी जर ती क्रिया संपलेली असेल अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी आपण फ्युचर परफेक्ट
टेन्सचा उपयोग करतोय. फॉर example we will understand. Rohit always leave for the work at 8 o'clock in the morning. रोज सकाळी रोहित सकाळी 8 वाजता म्हणजे त्याच्या ऑफिसला त्याच्या कामाला निघतो. राईट नाव आत्ता दिस इज 8:30 8:30 झालेले आहेत. रोहित विल नॉट बी ॲट द होम. रोहित घरी नसेल. का घरी नसेल? का तर तो रोज 8ला निघतोय, म्हणजेच आत्ता 8:30 झालेले आहेत. तर रोहित विल हॅव गॉन टू वर्क. तो त्याच्या कामावर म्हणजेच ऑफिसला गेलेला असेल. विल हॅव गॉन 8:30 विल हॅव गॉन. तो त्याच्या कामावर पोहोचलेला असेल, कामावर तो गेलेला असेल. तर अशा सिच्युएशन मध्ये आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग करतो मित्रांनो. वन मोर एक्झाम्पल वी कॅन अंडरस्टँड. सपोज आपण मूवीला जातोय आणि मूवीला गेल्यानंतर आपण लेट झालोय, तर आपण आपल्यामध्ये चर्चा करतोय आणि म्हणतोय, अरे मित्रांनो, वी आर लेट फॉर द मूवी. आपल्याला उशीर झालाय. आणि मग कोणीतरी म्हणतोय काय, द फिल्म विल ऑलरेडी हॅव स्टार्टेड बाय द टाइम वी गेट टू द सिनेमा और वी विल रीच देअर. तिथे पोहोचेपर्यंत आपला जो मूवीला आपण जातोय तो सिनेमा सुरू झालेला असेल. म्हणजे एक ठराविक आपली वेळ आहे तिथे पोहोचण्याची, पण त्या पोहोचण्याच्या आधीच जी कोणती क्रिया आपण बोलतोय फिल्म सुरू झालेली असेल, असं आपण या ठिकाणी व्यक्त होतोय. म्हणजेच भविष्य काळामध्ये एका विशिष्ट वेळेला, ती विशिष्ट वेळ जी असेल त्या वेळेच्या आधी किंवा जे काही ठराविक स्पॅन आहे त्या स्पॅनच्या आधी, पिरियड ऑफ टाइमच्या आधी क्रिया संपलेली असेल, हे आत्ता आपण इथे इमॅजिन करतोय किंवा आपण व्यक्त होतोय. असं हे बोलण्यासाठी आपण फ्युचर परफेक्ट टेन्सात म्हणजेच शल हॅव, विल हॅव आणि क्रियापदाच्या तिसऱ्या फॉर्मचा आपण उपयोग करतोय. परत एखादं एक्झाम्पल असं सांगतोय, बाय द टाइम यू रीच हिअर. बाय द टाइम यू रीच हिअर, तू इथे पोहोचेपर्यंत आय शल हॅव फिनिश्ड माय वर्क. मी माझं काम संपवलेलं असेल. शल हॅव फिनिश्ड माय वर्क, पण कधीपर्यंत? तू पोहोचेपर्यंत. म्हणजे त्याचं किंवा तुझं पोहोचणं हे अजूनही नाहीये, ते फ्युचरमध्ये होणार आहे. आणि त्या फ्युचरमध्ये तुझ्या होणाऱ्या क्रियेपर्यंत माझी क्रिया संपलेली असेल, म्हणजेच मी माझं काम संपवलेलं असेल. म्हणून मी म्हणतोय, बाय द टाइम यू रीच हिअर आय शल हॅव कम्प्लिटेड माय वर्क. मी माझं काम पूर्ण केलेलं असेल. किंवा आपण त्याला प्रश्न विचारूया, मी तिथे पोहोचेपर्यंत, बाय द टाइम आय रीच देअर विल यू हॅव कम्प्लिटेड युअर वर्क. येस नो टाइपचा क्वेश्चन केलाय. तू तुझं काम पूर्ण केलेलं असेल का? आणि मग तो आपल्याला उत्तर देईल, येस आय शल हॅव कम्प्लिटेड माय वर्क बाय द टाइम यू रीच. आणि जर त्याचं होणार नसेल तसं, तर तो आपल्याला निगेटिव्ह मध्ये उत्तर देईल आणि तो म्हणेल, नो I shan't have completed my work by the time you reach. तर अशा पद्धतीने मित्रांनो, भविष्य काळामध्ये एका पर्टिक्युलर वेळेच्या आधी, इन फ्युचर टेन्स, बिफोर दॅट वन स्पेसिफिक टाइम or that the period of time that action will have finished, म्हणजे ती क्रिया संपलेली असेल, असं जेव्हा आपल्याला व्यक्त व्हायचंय, अशा जेव्हा ऍक्शन्स आपल्याला सांगायचे आहेत, तेव्हा आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग करणार आहोत. म्हणजेच शल हॅव, विल हॅव चा आपण वापर करून त्याच्या समोर क्रियापदाचं तिसरं रूप आपण वापरलेलं असेल. याच ठिकाणी एखादा डब्ल्यूएच क्वेश्चन तुम्हाला विचारायचा असेल तर तुम्ही विचाराल, अरे बाबा कोणत्या वेळेपर्यंत, म्हणजे किती वाजेपर्यंत तू इथे पोहोचलेला असशील? बाय व्हॉट टाइम विल यू हॅव रीच्ड ॲट होम. तू घरी किती वाजेपर्यंत पोहोचलेला असशील? अशा पद्धतीने एखादा तुम्ही डब्ल्यूएच क्वेश्चन सुद्धा विचारू शकताय. म्हणजेच अशा पद्धतीने वी कॅन यूज दिस फ्युचर परफेक्ट टेन्स इन आवर डे टू डे कम्युनिकेशन or to express actions which will be completed by that one particular or specific time or period of time
इन फ्युचर, भविष्यात एका विशिष्ट वेळेपर्यंत किंवा एका ठराविक वेळेचा जो काही पिरियड आहे त्या पिरियड पर्यंत क्रिया संपलेली असेल असं व्यक्त होण्यासाठी शल हॅव, विल हॅव आणि आपण क्रियापदाचा थर्ड फॉर्म वापरतोय. दॅट्स ऑल माय डिअर फ्रेंड्स अबाउट फ्युचर परफेक्ट टेन्स.